मित्रांनो, आज आम्ही भटकंती करायचं ठरवलं. सगळीकडे सततच्या सुट्टींमुळे खूप गर्दी झालेली होती. त्यामुळं आम्ही पानशेत किंवा खडकवासला जाण्यास निघालो. पण तिकडे गेल्यानंतर तिकडली गर्दी बघून असं वाटलं की नाही, इथे नको, कुठेतरी अशा सुंदर निसर्गरम्य वातावरणात जायला हवं. म्हणून आम्ही खडकवासला गेल्यानंतर वाटेमध्ये डोंजे लागतो. डोंजेच्यावरती आम्हाला असा सुंदर सिंहगड बघायला मिळाला. सिंहगड खूपच सुंदर दिसत होता. डोंजेच्या मार्गाने निघताना आम्ही पानशेतला जायचं ठरवलं. पानशेतला जाताना मध्येच आम्हाला खानापूर झाल्यानंतर एक पाबेला जाणारा रोड दिसला. तर आम्ही ठरवलं की चला पाबेला जाऊ, कारण आज संडे असल्यामुळं पानशेतलासुद्धा खूप गर्दी असेल. त्यामुळं पाबेच्या वाटेने आम्ही निघालो. पाबेच्या वाटेने निघताना एक 1 किलोमीटर 2 किलोमीटरचा रस्ता थोडा खराब आहे, पण त्याच्यानंतर रोड खूप छान आहे. इथे थांबून थोडा निसर्गाचा आस्वाद घेतला. खूप सुंदर दिसत होतं. अन्वयनीसुद्धा खूप आनंद घेतला. इकडे तिकडे फिरत होता. या खिंडीमध्ये बाजूला पार्किंगला गाडी लावून आम्ही पुढे चालत गेलो आहे. जवळपास 1 किलोमीटरचा इथे ट्रेक केला. सुंदर असं वातावरण होतं. हलकासा पाऊस चालू होता.